दिल्लीत मुख्यमंत्री फडणवीसांनी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची भेट घेतली। मुंबई वाढवण एक्सप्रेसवे कनेक्टिव्हिटीबाबत चर्चा झाल्याची माहिती आहे। उत्तन विरार सिलिंगसाठी जायकामार्फत आर्थिक सहाय्य देण्याची मागणी सुद्धा करण्यात आली आहे। केंद्रीय वित्त मंत्रालयाकडून परवानगी मिळावी अशी मुख्यमंत्र्यांनी विनंती केलेली आहे। याबाबत निश्चितपणे सकारात्मक विचार करण्याचं निर्मला सीतारामन यांनी आश्वासन दिल्याची माहिती आहे। निर्मला सीतारामनजी यांची देखील भेट घेतली आणि तिथे विशेषतः जो आपला उत्तन ते विरार हा जो कॉरिडॉर आहे जवळपास 55,000 कोटी रुपयाचा, त्याच्या संदर्भातलं आपण एक जायकाला प्रपोजल दिलेला आहे। तर ते प्रपोजल परस्यू करण्याच्या संदर्भातली आजची भेट होती। प्रपोजल मोठा असल्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी एक सल्ला दिलेला आहे की जायकासोबत अजून एखाद दुसरी मल्टीलॅटरल एजन्सी, अशा 2 एजन्सीज जोडून हे पूर्ण फंडिंग करता येईल का, अशा प्रकारचा प्रयत्न करू। आम्ही त्याला होकार दर्शवलेला आहे।